जा तू घे जा. हा नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती जंगल सफारी मधल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर परत आपण निघालेलो आहे पुढे जंगल सफारी करायला. तर मित्रांनो, तुम्ही एक बघत असाल, नवीन एक फळ बघत असाल. जंगलातलं एक फळ आहे. ऍक्च्युली ते मोठं फळ असं आहे, त्यातली ती बी आहे. ही बी आहे. फळ आहे काय, दुसरं फळ आहे का मोठं? हा हे बघ, हे बघ, ह्या फळातली ही बी आहे. हे बघ, हे फळ आहे आणि ह्या फळामध्ये ह्या प्रकारच्या बी असतात. आणि ज्या प्रकारे आपण काजू खेळतो, एक गल आखून काजू टाकणं आणि त्या काजू जसं खेळतो तसे ह्या फळाने खेळता येतं. आम्ही देखील ह्या फळाने खेळत होतो लहानपणी. गायदडे याला म्हणतात, गायदड्या म्हणतात. ह्या गायदड्यांनी खेळता येतं. ज्या प्रकारे काजूने खेळतो आपण, त्या प्रकारे ह्या जंगलातून आम्ही ही फळं घेऊन जायची आणि त्याने जिंकायचं आणि खेळायचं. मित्रांनो, तुम्ही बघत असाल ह्याचा जो आकार आहे तो आपला लव बदाम बोलतात, प्रेमाचं प्रतीक लव असा त्याचा आकार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या फळामध्ये आतमध्ये ती असते बी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे फळ आहे, तर त्या फळाच्या आतमध्ये हे बी तुम्हाला भेटेल. हे फळ पण मी आता पहिल्यांदाच बघतो. याला बघा, थोडे असे कसू आहेत, म्हणजे काटे काटे सारखे आहेत, एकदम बारीक. ते आता माझ्या हातात घुसलेत बघा. तर आपण ते काढूया. गायदडे म्हणतात. चला या, पुढे जायचं आपल्याला. या इकडून या. आपल्याला जंगल सफारी करायचं. चला, तर आपण बघूया. तर माझ्या हातात घुसलेत, आपण आता काढूया. फळं मारण्याचे रे. झूम कर, वरती कर, वरतीचा वरती. नाही काय खाज नाही. बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ इथे तिथे वाकून वाकून. हा ते जाणार नाही. घे जवळून जवळून घे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल तशी जंगल सफारी मधली जी वाट तुम्ही बघताय. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपण जंगलामध्ये घुसलेलो आहे आणि ही पूर्ण जंगलाची वाट तुम्ही बघत असाल. खाली काटे पण आहेत, त्यामुळे आम्हाला सांभाळून चालायला लागतं. तुम्ही बघत असाल मित्रांनो, हे असं पूर्ण जंगल बघत असाल. आमच्या साखरपाया गावातलं जंगल बघत असाल मित्रांनो. तुम्हाला जर तुम्ही या इकडे आलात तर तुम्हाला या जंगलामध्ये वाघ, डुक्कर, हरिण, मित्रांनो तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला एक दाखवतो. छोटासा हा कीटक जो आहे तो तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघत असाल, चावला तर मरतो माणूस. तर तुम्ही बघत असाल, एकदम काय बोलतात त्याला, स्पायडर बिडर सारखं हे आहे. हे आपल्या जंगलामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. अत्यंत असं छोटे छोटे कीटक, साप, ते पूर्ण जंगलचा राजा वाघ, इथपर्यंत तुम्हाला या जंगलामध्ये प्राणी दिसतील. पण तुम्ही असं समोरून बघू शकत नाही त्यांना. मित्रांनो, इथे वाघ आहेत, हरिण आहे, माकड आहेत, वांदर आहेत, डुक्कर आहेत. तुम्ही बघत असाल मित्रांनो, करडा भेटला का रे? या लवकर. तुम्ही बघत असाल मित्रांनो, जंगल सफारी आपली कशी चालली आहे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, आवडत असेल तर लाईक करा, पटकन कमेंट्स लिहा. तुम्ही पण अशी जंगल सफारी केली असेल तर मित्रांनो, बघा आता एकदम कमी वाट आहे. आपण थोडं बाजूला करू. इथे काट्याचं बघत असाल तुम्ही, काट्याचं झाड आहे, थोडंसं बाजूला करू. तुम्ही बघत असाल इथे वाट एकदम छोटी झाली आहे. कुंपण घातलं होतं. तर बघा, तर बघ
आणि आपले दादा पण आपल्या सोबत आलेला आहे. घे झोका घे. तुम्ही बघत असाल शालू झोका घे ग मैना शालू खाली आलो म्हणून बरं. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आपल्या वाडीतले जे आपण एक शेती करायचा जो व्हिडिओ केला होता, बैल जोडी होती आणि पूर्ण भात पेरण्याचा जो व्हिडिओ केला होता हा? तर त्या बैलजोडीचे जे मालक आहेत आणि त्या जमिनीचे शेताचे जे मालक होते ते आपल्यासोबत आलेले आहेत. दादा आणि त्यांचा छोटा प्रसाद आपल्यासोबत आलेले आहेत. आपण पुढे आलो मित्रांनो आणि ते आपल्या मागून आले. म्हणजे त्यांना पण किती ओढ आहे जंगल सफारीची ते त्या यातून दिसून येतं मित्रांनो. तुम्ही बघत असाल फुल असं घनदाट जंगल. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघताना फुल मजा येत असेल मित्रांनो. ज्यांना कोणाला यायची नाही शंकर सांगू शकता तुम्ही जंगल सफारी करू शकता आमच्या इथे येऊन. आम्ही सपोर्ट करतील तुम्हाला, सांगतो तुम्हाला मदत करतील, तुम्हाला गाईड करतील. तुम्ही अवश्य भेट द्या. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे झाड आहे ते मला वाटतं खूप पुरातन असं म्हणजे एकदम पुराण म्हणजे खूप असं जुनं झाड तुम्ही बघत असाल मित्रांनो. जवळजवळ इकडे कसलं सुरवी 100 वर्ष पूर्ण आहे. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आपला दादा आपल्याला सांगतोय जवळजवळ 100 ते 150 200 वर्षापूर्वीचं हे झाड असेल मित्रांनो. आणि त्या 200 वर्षापूर्वीचा एक माणूस आपल्याकडे सतीश तिकडे दाखव. तर तुम्ही मित्रांनो बघत असाल हे जे झाड आहे त्या झाडाला. तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ इथे थांबूया आणि परत एक नवीन व्हिडिओ करूया कारण हा व्हिडिओ आता खूप मोठा झाला. तर परत आपण एक दुसरा व्हिडिओ करूया पार्ट 2 म्हणून आपण दुसरा व्हिडिओ करूया मित्रांनो. तर बघत राहा हा व्हिडिओ बघाल तसाच पुढचा व्हिडिओ पण बघा. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय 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 करा. चालू झोका दे ग मैना, चालू झोका दे ग मैना. बाय बाय.